जय महाराष्ट्र, मी ऋषाली यादव सारंग। पुढच्या काही मिनिटात आपण राज्य, देश आणि जगभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणार आहोत। सुरुवात करूया वेगवान घडामोडींचा आढावा घ्यायला। औरंगाबाद कचरा प्रश्नावरून विधानसभेत विरोधकांनी सरकारला घेरलं। विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटलांनी पोलिसांनी केलेल्या दगडफेकीसंबंधी पोलीस अधीक्षक यांची न्यायालयीन चौकशी केली जाणार का असा प्रश्न विचारताच विरोधकांनी गोंधळ घातला आणि त्यानंतर 10 मिनिटांकरता सभागृह तहकूब केलं। औरंगाबादमध्ये कचरा प्रश्नी आंदोलन करणाऱ्या आंदोलकांवर पोलिसांनी अमानुष लाठीमार आणि दगडफेक केल्याप्रकरणी औरंगाबादचे पोलीस आयुक्त यशस्वी यादव यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये केलेली आहे। तसेच एका महिन्यामध्ये या संदर्भात चौकशी करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे। नाशिक महापालिकेच्या स्थायी समिती सभापतीपदासाठी सत्ताधारी भाजपकडून हिंगोडी आडके यांचा अर्ज दाखल करण्यात आलेला आहे। महापालिकेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एक महिला स्थायी समितीची सभापती होण्याची शक्यता आहे। अश्विनी बिद्रे हत्या प्रकरणामध्ये आता हत्येचा गुन्हा उघडकीस आणण्याच्या श्रेयवादावरून नवी मुंबई पोलीस अधिकाऱ्यांमध्येच धुसफूस सुरू आहे। अश्विनी बिद्रे हत्येचा आता निर्णायक क्षण आला असून ही केस पूर्णत्वास नेणाऱ्या संगीता अल्फान्सो यांना पूर्ण अधिकार देण्याची मागणी अश्विनी बिद्रे यांचे पती राजू गोरे यांनी केली आहे। कोरेगाव भीमा हिंसाचाराला चिथावणी देण्याच्या आरोपाखाली अटकेमध्ये असलेल्या मिलिंद एकबोटे याला पुणे सत्र न्यायालयाने 19 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे। सर्वोच्च न्यायालयाने बुधवारी त्यांचा जामीन अर्ज फेटाळल्यानंतर पुणे ग्रामीण पोलिसांनी त्यांना अटक केलेली होती। राज्यातल्या सायबर गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी महाराष्ट्र सायबर सुरक्षा प्रकल्प राबवण्यात येणार आहे आणि यासाठी 650 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असून विशेष पोलीस महानिरीक्षक सायबर यांच्या अधिपत्याखाली स्वतंत्र यंत्रणा निर्माण करणार असल्याचं गृहराज्यमंत्री डॉ. रणजित पाटील यांनी विधान परिषदेमध्ये सांगितलं आहे। नागपूरमध्ये पेपर झाल्यानंतर घरी परतत असताना 10वीच्या परीक्षार्थी विद्यार्थिनीवर अत्याचार झालेला आहे। घरी सोडण्याच्या बहाण्यानं आरोपी अरमान अन्सारी याने विद्यार्थिनीवर अत्याचार केलेला आहे आणि पीडित विद्यार्थिनीनं हा प्रकार घरच्यांना सांगितल्यानंतर नंदनवन पोलिसात या संदर्भातली तक्रार दाखल करण्यात आली आहे। खालापूरमध्ये व्यसनमुक्तीसाठी उपचार करून घेण्यासाठी दाखल झालेल्यांना अमानुषपणे मारहाण करण्यात येत होती। तसंच त्यांचा मानसिक आणि शारीरिक छळ करण्यात येत होता। हा प्रकार उघड झाल्यानंतर संचालकांसह 5 कर्मचाऱ्यांना पोलिसांनी अटक केली आहे। ऑस्ट्रेलियन, केनियन आणि नायजेरियन भामट्यांनी वसईतलं एटीएम मशीन हॅक केलं। हे चोरटे एटीएम मशीनमध्ये एक चिप लावून ग्राहकांचा एटीएम नंबर आणि पासवर्ड हॅक करायचे आणि या प्रकरणी 4 जणांना अटक करण्यात आली आहे। ठाण्यात एक्सिस बँकेचं एटीएम फोडण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे। हरिनिवास सर्कल इथे ही घटना घडली आणि या ठिकाणी 3 एटीएम फोडण्याचा प्रयत्न चोरट्यांनी केला। एक्सिस बँकेनं प्रकरण लपवण्याचा प्रयत्न केल्यामुळे पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे। एक्सिस बँकेच्या एटीएमला सुरक्षा रक्षक नव्हता आणि यासाठी पोलिसांनी बँकेला अनेक वेळा नोटीसही बजावली होती। मुंबईच्या केएम रुग्णालयाच्या दुसऱ्या मजल्यावरचा स्लॅब कोसळल्यानं 2 रुग्ण गंभीर जखमी झालेत। गेली अनेक वर्ष केएम रुग्णालयामध्ये रुग्णांची अव्याहत सेवा सुरू आहे, मात्र या दुर्घटनेमुळे रुग्णांवर मोठं संकट कोसळलेलं आहे। अचानकपणे हा स्लॅब कसा कोसळला याचा तपास सुरू आहे। बुलडाण्यामध्ये लग्नाच्या दिवशीच नवरदेवाचा मृत्यू झालेला आहे। लग्न करून घरी परतताना नवरदेव नवरीच्या वाहनाला अपघात झाला आणि या अपघातामध्ये नवरदेवाचा जागीच मृत्यू झाला। मंगेश आणि योगिता असे या नवजोडप्याचं नाव आहे। योगिता जखमी झाली असून तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलंय। मागील 8 वर्षांपासून विनाअनुदानित शिक्षण संस्थेमध्ये काम करणाऱ्या शिक्षकांनी लातूरच्या शिक्षण उपसंचालक कार्यालयातून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला आणि यावेळेला रस्त्याने त्यांनी भीक मागो आंदोलन केलं। किमान उदरनिर्वाह करता येईल इतका पगार देण्यात यावा अशी मागणी त्यांनी यावेळेला केली। मुरबाड एमआयडीसीमध्ये ओम कंपनीला भीषण आग लागली होती। बुधवारी रात्री 12च्या सुमारास ही आग लागली होती। आगीमध्ये कंपनी पूर्णपणे जळून खाक झाली असून यामुळे कोट्यवधींचं नुकसान झालं। अग्निशमन दलाच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळवलं। फेब्रुवारीमध्ये घाऊक महागाईच्या दरामध्ये किंचित घट होऊन ती 2.5% गेलेली आहे। खाद्यपदार्थ आणि धान्याच्या किमतीमध्ये काही प्रमाणात घट झाली आहे, मात्र जेवणामध्ये रोज लागणाऱ्या डाळी आणि बटाट्यांच्या किमतीमध्ये वाढ झाल्याचं समोर आलं आहे। तसंच इंधनाच्या किमतीतही वाढ झाल्याची माहिती उघड झाली आहे।
कुर्ल्यात पाईपलाईन फुटल्यानं लाखो लिटर पाण्याची नासाडी झालेली आहे। कुर्ला पश्चिमेला कृष्ण गावामध्ये बुधवारी रात्री महापालिकेची पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणारी पाईपलाईन ही फुटली। त्याच्यामुळे परिसरामध्ये सर्वत्र पाणी भरलेलं होतं, तर काही लोकांच्या घरामध्ये सुद्धा पाणी घुसलं। त्याच्यामुळे नागरिकांची धावपळ उडाली। नेताजी सुभाषचंद्र बोस यांची 121वी जयंती आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या स्वागताच्या निमित्तानं नाशिकच्या गोदातेरी मोठा उत्सव साजरा करण्यात आला। सुमारे 1 तास ढोल वादनाचा कार्यक्रम हा सुरू होता आणि यामध्ये 700 ढोल, 150 ताशा, 21 पथकं, 1121 वादक या महावादनामध्ये सहभागी झाले होते। अमरावती जिल्ह्यातल्या मंगळूरच्या भाळा इथे एका शेतकऱ्यानं बटाट्याची बी पेरलं, मात्र काही दिवसात त्याला टोमॅटो लगडलेले दिसले आणि प्रणय 1.25 लाख या शेतकऱ्यानं जमीन काळी असल्यानं प्रायत्तावर त्यांनी बटाटे लावण्याचा निर्णय घेतला आणि 17 किलो बटाटेही त्यांनी शेतामध्ये लावले, मात्र टोमॅटो लगडल्यानं सगळीकडे या घटनेची चर्चा सुरू झाली आहे। नाशिकच्या सडाणा तालुक्यामध्ये शेतकऱ्यांनी टोमॅटोच्या पिकावरून नांगर फिरवलेला आहे। टोमॅटोला केवळ 2 रुपये किलोचा भाव मिळत असल्यानं टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांवर ही वेळ आलेली आहे आणि टोमॅटो पिकासाठी एकरी 1,1.25 लाख रुपये खर्च करून शेतकऱ्यांच्या हातामध्ये 1 रुपयाही पडत नाहीये। क्लस्टरच्या माध्यमातून संपूर्ण शहराचाच पुनर्विकास करणारं ठाणे शहर हे देशातील पहिलं शहर ठरलेलं आहे। क्लस्टरच्या माध्यमातून तब्बल 13 लाख नागरिकांना हक्काची घरं मिळणार आहेत आणि रोजगाराच्या मोठ्या प्रमाणामध्ये संधी देखील या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहेत। पश्चिम रेल्वेवर धीम्या मार्गावर 15 डब्यांच्या लोकल संख्येमध्ये वाढ करण्याच्या दृष्टीनं पूर्वतयारी घेण्यात आलेली आहे आणि त्याचा भाग म्हणून अंधेरी ते विरारपर्यंत प्लॅटफॉर्मची लांबी वाढवण्यासाठी निविदा मागवण्यात आलेल्या आहेत। प्लॅटफॉर्मची लांबी वाढवण्याच्या कामांसाठी 23 कोटींहून जास्त रक्कम अपेक्षित आहे। महाफास्टमध्ये वेळ झाली एक छोटासा ब्रेक घेण्याची। महाफास्टमध्ये आता आपण राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय घडामोडींचा आढावा घेणार आहोत। विश्व हिंदू परिषदेचे आंतरराष्ट्रीय अध्यक्ष प्रवीण तोगडिया यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना भावूक पत्र लिहिलेलं आहे। या पत्रामध्ये त्यांनी राम मंदिर, गोहत्या, समान नागरी कायदा अशा विविध मुद्द्यांवर चर्चा करायची असल्याचं नमूद केलेलं आहे। तसंच जुन्या आठवणींना देखील उजाळा दिला आहे। फुलपूरमध्ये फुल कोमेजलं आणि घमेल उतरली, आता त्यांची भाषा बदलेल अशी अपेक्षा आहे, अशा शब्दात उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आणि समाजवादी पक्षाचे अध्यक्ष अखिलेश यादव यांनी भाजपला टोला लगावलेला आहे। गोरखपूर आणि फुलपूर इथे झालेल्या लोकसभेच्या पोटनिवडणुकीमध्ये विजय मिळाल्याच्या पार्श्वभूमीवर आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते। दिल्लीच्या पटियाला हाऊस कोर्टानं हरियाणाचे माजी मुख्यमंत्री ओमप्रकाश चौटालांचे चिरंजीव अभय चौटाला, जे सध्या जेलमध्ये बंद आहेत, त्यांना पाकिस्तानच्या लाहोरमध्ये जाण्याची परवानगी दिलेली आहे। लाहोरमध्ये लग्नामध्ये सामील होण्यासाठी 2 दिवस जेलबाहेर राहण्याचे अभय चौटाला यांनी परवानगी मागितली होती। सरकारी बँकांमधून होणारे घोटाळे आणि गैरव्यवहार थांबवण्यासाठी तसंच यातील दोषी व्यक्तींना शिक्षा करण्यासाठी रिझर्व्ह बँकेला आणखी अधिकार मिळणं गरजेचं आहे, अशी मागणी गव्हर्नर डॉक्टर उर्जित पटेल यांनी केलेली आहे। गैरव्यवहार करणाऱ्यांना पकडण्यासाठी सध्या कार्यरत असलेल्या यंत्रणा कुचकामी असल्याकडेही त्यांनी लक्ष वेधलं। इस्लाम धर्मातील बहुपतित्व आणि निकाह हलाला या प्रथा रद्द करण्यासाठी आणि बेकायदेशीर ठरवण्यासाठी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली आहे। या 2 प्रथा इस्लाममधील कुप्रथा आहेत, त्यामुळे या दोन्ही प्रथा बेकायदेशीर ठरवाव्यात अशी मागणी याचिकेद्वारे करण्यात आली आहे। तिरुपती मंदिराकडे चलनातून बाद झालेल्या 500 आणि 1000च्या 25 कोटी मूल्य असलेल्या नोटा जमा झालेल्या आहेत। या नोटा बदलून मिळण्यासाठी देवस्थाननं आरबीआयला पत्र लिहिलं आहे आणि या पत्राचं सकारात्मक उत्तर येईल अशी अपेक्षा मंदिर समितीचे अतिरिक्त आर्थिक सल्लागार ओ बालाजी यांनी व्यक्त केली आहे। एअर इंडियाचं अधिकृत ट्विटर अकाउंट रात्री उशिरा हॅक करण्यात आलेलं आहे। त्यानंतर अनेक अफवा पसरवणारे ट्विट या एअर इंडियाच्या अकाउंटवरून करण्यात आलेले आहेत। हे अकाउंट तुर्कस्तानातील हॅकर्सनं हॅक केलं असावं असा संशय व्यक्त केला जातोय। दरम्यान हे अकाउंट पुन्हा रिस्टोर करण्यात आलेलं आहे।
नौदलाची महिला टीम नाविक सागर परिक्रमा यशस्वीरित्या पूर्ण करून भारतामध्ये परतीसाठी निघालेल्या आहेत आणि ही महिलांची टीम 6 महिन्यांपूर्वी संपूर्ण जगाच्या भ्रमंतीवर जलमार्गे गेली होती आणि या सर्व महिला भारतामध्ये निर्मित केलेल्या आयनस्वी तारिणी या जहाजातून प्रवासासाठी गेल्या होत्या. भारतीय वायुदलाच्या ताफ्यामध्ये 324 तेजस लढाऊ विमानांचा समावेश होणार आहे. वायुदलाच्या ताफ्यामध्ये आतापर्यंत 123 तेजस लढाऊ विमानं दाखल झालेली आहेत आणि या लढाऊ विमानांची किंमत 75,000 कोटी रुपये आहे. या विमानांची रडार क्षमता, इंजिन क्षमता आणि शस्त्र वाहून नेण्याची क्षमता मागील विमानांपेक्षा जास्त चांगल्या दर्जाची आहे. गो एअरने 15 मार्च पासून 24 मार्च पर्यंत त्यांच्या 8 विमानांसहित एकूण 18 विमानं रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. नागरी विमान वाहतूक महासंचालनालयानं दिलेल्या सुरक्षा निर्देशानंतर इंडिगो आणि गो एअर विमानांची उड्डाण संख्या कमी केलेली आहे. अँड व्हिटनी इंजिन असणाऱ्या विमानांमुळे प्रवाशांना होणारा त्रास पाहता हा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्र सरकारनं शहरी भागातील रस्त्यांवरील वाहनांचा वेग मर्यादा ही 70 किलोमीटर प्रति तासापर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला. दुचाकीसाठी ही मर्यादा 50 किलोमीटर प्रति तास तर अवजड वाहनांसाठी 60 किलोमीटर प्रति तास इतकी मर्यादा असेल. वाहन चालवण्यासाठी ही कमाल वेग मर्यादा आखून देण्यात आलेली आहे. 12वी बोर्डाचा अकाउंटचा पेपर लीक झाल्याच्या चर्चांचं सीबीएसईनं खंडन केलेलं आहे. सोशल मीडियावर पेपर लीक झाल्याची अफवा पसरवण्यात आली असून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. तसंच पुन्हा या परीक्षा घेतल्या जाणार नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. रशियाच्या कॅवेस कंपनीनं सोन्याचं बॅक कव्हर असलेला फोन बाजारामध्ये लॉन्च केलेला आहे. या सोन्याचं कव्हर असलेल्या फोनची किंमत आयफोन Xच्या जवळपास दुप्पट आहे. 24 कॅरेट सोन्यानं तयार केलेला हा फोन क्लासिक गोल्ड आणि क्लासिकल लिक्विड गोल्ड या 2 रंगांमध्ये बाजारामध्ये उपलब्ध आहे. ओप्पो कंपनी आपला F7 स्मार्टफोन लवकरच बाजारामध्ये आणणार आहे. यामध्ये 25 मेगापिक्सेलचा फ्रंट कॅमेरा असणार असल्याचं वृत्त आहे. 26 मार्चला मुंबईमध्ये एका कार्यक्रमात हा फोन लॉन्च करण्यात येणार आहे आणि या फोनमध्ये 6 इंच HD स्क्रीन, स्नॅपड्रॅगन 670 प्रोसेसर, त्याच्यानंतर 4 GB किंवा 6 GB रॅम आणि 64 GB स्टोरेज हे फीचर्स असणार आहेत. Xiaomiनं Redmi 5 आणि Redmi 5 Note Pro हे स्मार्टफोन लॉन्च केलेले आहेत. दोन्ही फोन ई-कॉमर्स वेबसाईटवर मिळणार आहेत. लॉन्च ऑफरमध्ये रेडमीच्या फोनवर रिलायन्स जिओकडून 2200 रुपयांचं कॅशबॅक आणि 100 GB अतिरिक्त डेटा मिळणार आहे. व्हॉट्सअपने आपल्या युजरसाठी एक नवीन अपडेट आणलेला आहे. याद्वारे ग्रुपमध्ये एखाद्या सदस्याला पर्सनल मेसेज करता येणार आहे. तसंच सदस्य तो मेसेज वाचू शकत नाहीत आणि त्याचबरोबर व्हॉट्सअप लवकरच बिझनेस ग्रुपसाठी विशेष ॲप बनवणार आहे. यात ग्रुप कॉलिंगची सुविधा असणार आहे. हिरो मोटोकॉर्पनं पॅशन प्रो आणि पॅशन एक्स प्रोची नवीन व्हर्जन लॉन्च केलेली आहेत. या दोन्ही बाईक 5 रंगांमध्ये उपलब्ध होणार आहेत. नव्या पॅशन प्रोमध्ये फ्लश कॅप सोबत 11 लिटरचा फ्युएल टँक देण्यात आलेला आहे. तसंच टेल कॅम्पच्या लॅम्पच्या लुकमध्ये सुद्धा बदल करण्यात आलेले आहे. पॅलेस्टाईनचे अध्यक्ष रामी हमदल्ला यांच्या ताफ्यावर निशाणा साधत प्राणघातक हल्ला करण्यात आलेला आहे. सुदैवाने यातून ते बचावलेले असून 7 जण जखमी झाल्याची माहिती मिळते. वेस्ट वॉटर प्युरिफिकेशन प्लांटच्या उद्घाटनासाठी हमदल्ला गाझापट्टीमध्ये गेलेले असताना हा हल्ला झाला. लाहोरमध्ये आत्मघातकी हल्ला करण्यात आलेला आहे. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान नवाज शरीफ यांच्या घराजवळ झालेल्या या हल्ल्यामध्ये 5 पोलिसांसह एकूण 9 जण ठार झालेत. मोटारसायकलवरून आलेल्या एका दहशतवाद्याने एका पोलीस चौकीला लक्ष्य करत स्वतःला उडून दिल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. महाफास्टमध्ये पुन्हा एकदा वेळ झाली एक छोटासा ब्रेक घ्यायची. आता आपण घेणार आहोत क्रीडा आणि मनोरंजन क्षेत्रातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा. जगातला नंबर 1चा क्रिकेटपटू या ठिकाणी टेनिसपटू रॉजर फेडररनं इंडियन वेल्स टेनिस टुर्नामेंटच्या क्वार्टर फायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. फेडररनं जर्मी चार्डीचा 7-5 आणि 6-4 असा पराभव करत उपांत्य फेरी गाठली आहे.
सर्वात महागडा फुटबॉलपटू नेमार सोशल मीडियावर टीकेचा धनी ठरतोय. ज्येष्ठ शास्त्रज्ञ स्टीफन हॉकिंग यांना नेमारनं श्रद्धांजली दिली, पण त्याची श्रद्धांजली देण्याची पद्धत मात्र चुकली. त्याने स्वतःचा व्हीलचेअरवरचा फोटो पोस्ट केला आणि त्यात तो चक्क हसतोय. त्याच्यामुळे चाहत्यांकडून त्याच्यावर टीकांचा भडीमार होतोय. T20 आंतरराष्ट्रीय सामन्यांमध्ये रोहित सर्वाधिक षटकार ठोकणारा भारतीय फलंदाज बनलेला आहे. रोहितनं बांगलादेश विरुद्धच्या सामन्यामध्ये ही किमया केलेली आहे आणि त्याने युवराज सिंगला मागे टाकत एकूण 78 सामन्यांमध्ये 75 षटकार ठोकलेले आहेत. बांगलादेश विरुद्ध रोहितनं 61 चेंडूमध्ये 89 धावांची दमदार खेळी केली आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं जाहीर केलेल्या कसोटी गोलंदाजांच्या क्रमवारीमध्ये भारताच्या आर अश्विननं 2 स्थानांच्या सुधारणेसह 4थ्या क्रमांकावर झेप घेतलेली आहे. आफ्रिकेकडून झालेल्या पराभवामुळे ऑस्ट्रेलियाचे गोलंदाज जोस हेझलवूड आणि मिचेल स्टार्क यांची क्रमवारीमध्ये झालेली घसरण अश्विनच्या पथ्यावर पडली आहे, तर भारताचा रवींद्र जडेजा 3ऱ्या स्थानावर कायम आहे. आयपीएलच्या उद्घाटन सोहळ्याला काही संघाचे कर्णधार अनुपस्थित राहणार आहेत आणि यात कोलकाता नाईट रायडर्स, रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू, दिल्ली डेअरडेव्हिल्स आणि किंग्ज 11 पंजाब या संघाचे कर्णधार उपस्थित राहू शकणार नाहीयेत. त्यामुळे त्यांची शपथ 6 एप्रिलला रेकॉर्ड करून उद्घाटन सोहळ्याच्या वेळेला दाखवण्यात येणार आहे. किंग्ज 11 पंजाब संघाचा मेंटर वीरेंद्र सहवागनं क्रिस गेल आणि युवराज सिंग मॅच विनर प्लेअर असल्याचं सांगितलेलं आहे. आयपीएलमध्ये या दोघांनी पंजाबला 2-3 मॅच जिंकून दिल्या तरी पैसे वसूल होतील असं वक्तव्य सहवागनं केलेलं आहे. टीमसाठी सर्वात चांगली गोष्ट म्हणजे हे दोन्ही प्लेअर आम्हाला बेस्ट प्राइसमध्ये मिळालेले आहेत असंही तो यापुढे म्हणाला. इराणी ट्रॉफीच्या कसोटी लढतीमध्ये रणजी चॅम्पियन विदर्भानं सलामीवीर वसीम जाफरच्या शतकी खेळीच्या जोरावर शेष भारत संघाविरुद्ध पहिला दिवस अखेर आपली स्थिती मजबूत केली आहे. जाफरनं प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये आपल्या 242व्या लढतीमध्ये 53 शतक झळकावलं आणि या खेळीमध्ये त्यानं 16 चौकार आणि 1 षटकार लगावलाय. भारताचा वेगवान गोलंदाज मोहम्मद शामीची बीसीसीआय आता मॅच फिक्सिंग संदर्भामध्ये चौकशी करणार आहे आणि याबाबत शामीला विचारल्यावर त्यानं मॅच फिक्सिंगमध्ये दोषी आढळलं तर फाशी द्या अशी भूमिका घेतली आहे. भारताच्या सायना नेहवालला ऑल इंग्लंड बॅडमिंटन चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये सलामीलाच पराभव पत्करावा लागलेला आहे. 38 मिनिटं चाललेल्या सामन्यामध्ये तैपेईच्या ताई यू यिंगनं सायनावर 21-14, 21-18 अशी मात केली. यापूर्वी या दोघी 11 वेळा आमनेसामने आलेल्या होत्या. ताईचा हा सायनावरील सलग 8वा विजय ठरलाय. भारताचा स्टार टेनिसपटू युकी भांबरीचा एटीपी इंडियन वेल्स टेनिस स्पर्धेच्या 3ऱ्या फेरीमध्ये पराभव झालेला आहे. जागतिक क्रमवारीमध्ये 21व्या स्थानी असलेल्या अमेरिकेच्या सॅम क्वेरी याने त्याचा पराभव केला आणि या सामन्यामध्ये सॅम क्वेरीनं युकीचा 6-7, 6-4, 6-4 अशा 3 सेटमध्ये पराभव केला. बॅडमिंटनपटू पीव्ही सिंधूनं ऑल इंग्लंड चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये पहिल्या फेरीमध्ये विजय मिळवलेला आहे. सिंधूनं थायलंडच्या पोर्नपावी चोचुवोंगचा 20-22, 21-17, 21-9 अशा 3 सेटमध्ये पराभव केलेला आहे. सिंधूचा पुढचा सामना अमेरिकेच्या बेवेन झांग आणि थायलंडच्या निशाओन जिंडापोल यांच्यामधील विजेत्या खेळाडूंसोबत होणार आहे. महाफास्ट मध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा जय महाराष्ट्र न्यूज.